माझे नाव दिनेश बाळासाहेब चव्हाण, राहणार रुई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझे 2.5 एकर कांद्याचे क्षेत्र आहे. मी ह्याच्यामध्ये धनश्री कंपनीचे खत व्यवस्थापन व फवारणीचे शेड्यूल वापरले आहे. त्याच्यामध्ये मी नोवाटेक प्रो, कालिकाझान व सिलिकॉन ह्या भेसळ डोसचा वापर केला आहे व त्याच्यामुळे माझा कांद्याचा प्लॉट नंबर 1 आलेला आहे. त्याच्यामुळे मी पुढील वर्षी कांद्याच्या नोवाटेक प्रोच्या 2 बॅगा व कालाझाईनच्या बॅगाचे प्रमाण वाढवणार, 2 बॅगाचे प्रमाण वाढवणार आहे. त्याच्यामुळे माझ्या कांद्याला चांगला रोगप्रतिकारक शक्ती वाढलेली आहे व कांद्याचा प्लॉट नंबर 1 आलेला आहे. यावर्षी किती वापरले नोवाटेक प्रो? 1 वापरलेली आहे. पुढच्या वर्षी 2 वापरणार आहे. कालिझाईनच्या 2 वापरणार. एकरी 1 बॅग वापरली ना? हां, ठीक आहे. धन्यवाद.